नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चवळी बटाटा रस्सा भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: ही सफेद चवळी, ही गावठी चवळी आहे. याच्यामध्ये 3-4 प्रकारच्या चवळ्या येतात. म्हणजे एक अशी छोटी लाल चवळी, अशा याच्यामध्ये ते काळ्या तोंडाची सफेद चवळी, ज्याला तोंडाजवळ काळा असतं, आणि दुसरी एक मोठी व्हाईट चवळी अशी प्लेनमध्ये असते. त्याच्यामध्ये टाकायला मी हा बटाटा घेतला आहे, जरा मोठे मोठेच घेतले आहेत. तेल, मीठ, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, मालवणी मसाला, राई, हळद, टॅमॅटो, कांदा, सुकं खोबरं, ओलं खोबरं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडं 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर. मी इकडे तवा तापत ठेवला होता, कारण आपल्याला चवळी बटाटा रस्सा भाजीसाठी मसाला बनवायचा आहे. कांदा आपल्याला हे भाजून घ्यायचा आहे. मी हा एक कांदा घेतला आहे, थोडासा परतायचा आहे तो कांदा. त्याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या आणि थोडं आलं, हे आपल्याला थोडंसं लाल रंग येईपर्यंत थोडंसं परतून घेऊया. तेल टाकायचं नाही आहे सुरुवातीला. आता थोडा कांदा मी परतला आहे, त्यात थोडंसं तेल टाकूया. आता त्यात आपण थोडं ओलं खोबरं घालूया. थोडं परतून घेऊया. आणि त्यात आपण थोडंसं सुकं खोबरं टाकूया. सुकं खोबरं सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपलं हे खोबरं छान भाजून झालं आहे. त्यात आपण आता एक हा टॅमॅटो टाकूया, तोही छान परतून घेऊया. आणि हे टॅमॅटो परतून झाला की आपल्याला त्याचं कोथिंबीर टाकून वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता हे वाटण मिक्सरमध्ये घेतलं आहे, मगाशी भाजून घेतलेलं. आता आपण त्यात थोडी कोथिंबीर टाकूया. आणि वाटण आपल्याला पाण्याचा वापरच नाही आहे, पण जर लागलं तर 1-2 चमचे पाणी त्यात आपल्याला टाकायचं आहे. पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. मी गॅसवर कुकर तापत ठेवला होता. आता आपण भाजी फोडणीला देऊया. मी तेल टाकते. थोडी राई टाकूया. कढीपत्त्याची पानं, 7-8 कढीपत्त्याची पानं टाकली आहेत मी. आता मी त्याच्यात थोडं वाटण टाकते, मगाशी वाटलेलं. आता आपल्याला हा मसाला थोडासा परतायचा आहे, 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. आता आपण त्यात 2 चमचा मालवणी मसाला टाकूया. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकूया, याने कलर खूप छान येतो. 1 चमचा धने पावडर मी जाडसर कुटून घेतली आहे. थोडीशी हळद, थोडंसं मी मीठ आता टाकते याच्यात चवीपुरतं, नंतर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे छान आपण परतून घेऊया. आता ही मी चवळी टाकते. मी पाव किलो चवळी घेतली आहे. आता त्यात आपण हे बटाटे टाकूया. हे मी बटाटे जरा मोठे मोठेच घेतले आहेत.
चवळी बटाटा रस्सा करताना बटाटा टाकला म्हणजे बटाटा खूप असा मोठाच घ्यायचा असतो. आता मी छान परतून घेतलं आहे. आता यात आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे, म्हणून मी 2 ग्लास पाणी घेतलं होतं. टाकलं होतं पण थोडंसं आता मला टाकायचं आहे. आता मी व्यवस्थितपणे जरा ढवळून घेते आणि ह्याला झाकण लावून 2 शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. आणि 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कुकर खोलायचं आहे. हे बघा 2 शिट्ट्यानंतर आपली रस्सा भाजी तयार झाली आहे आणि छान आपला बटाटा वगैरे पण छान शिजला आहे त्याच्यात.